नमस्कार. ई स्टडी एज्युकेशन या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुनश्च एकदा स्वागत आहे. समानार्थी शब्द हे प्रत्येक स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा व उपयुक्त घटक आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 50 समानार्थी शब्द पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सूर्य, सूर्य या शब्दाला समानार्थी शब्द आहे भास्कर, दिनकर. चंद्र, चंद्र या शब्दाला समानार्थी शब्द आहे शशी, इंदू, सुधाकर. झाड, झाड या शब्दाला समानार्थी शब्द आहे वृक्ष, तरू, पादप. म्हणून वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे असं म्हटलेलं आहे. त्यामध्ये वृक्ष हा शब्द झाड या शब्दाला समानार्थी म्हणून वापरलेला आहे. त्यानंतर फूल हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द आहे पुष्प, कुसुम, सुमन. पाणी, पाणी या शब्दाला समानार्थी शब्द आहे जल, नीर, पय. तर बघा जलदुर्ग असं आपण म्हणतो. शिवाजी महाराजांनी अनेक जलदुर्ग बांधले. जल म्हणजे पाणी आणि दुर्ग म्हणजे किल्ला, म्हणजेच पाण्यातले किल्ले. म्हणजे जल हा शब्द पाणी या शब्दाला समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो. पुढचा शब्द आहे आकाश. आकाश या शब्दाला समानार्थी शब्द आहे गगन, नभ, अंबर. तर बघा गगन भरारी घेणे, गगन भरारी घेणे म्हणजेच आकाशाला गवसणी घालणे, गगन भरारी घेणे, गगन, आकाश हे शब्द समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. घर हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द आहे गृह, सदन, निवास. म्हणजे निवास म्हणजे राहण्याची जागा, त्याला घर, गृह, सदन हे समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर आई, आई या शब्दाला समानार्थी शब्द आहे माता, जननी, माऊली, जन्मदात्री, माय हे समानार्थी शब्द आई या शब्दाला समानार्थी आहेत. त्याचबरोबर वडील, वडील, पिता, जनक, जनक म्हणजे जन्म देणारा, वडील, पिता, जनक हे समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर मित्र हा जो शब्द आहे याला समानार्थी शब्द आहे सखा, साथी, दोस्त. बघा माझ्या मित्राने मला साथ दिली, म्हणजे साथ देणारा तोच साथी किंवा दोस्त, मित्र हे एकमेकांना समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे समुद्र. समुद्र या शब्दाला समानार्थी शब्द आहे सागर, रत्नाकर हे समुद्र या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. बघा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. बघा पुढचा शब्द आहे वारा. वारा या शब्दाला समानार्थी शब्द आहे पवन, अनिल, मारुत हे वारा या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. पृथ्वी, पृथ्वी या शब्दाला समानार्थी शब्द आहेत धरणी, वसुंधरा, भूमी, भू, धरित्री हे सुद्धा पृथ्वी या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे जंगल. जंगल या शब्दाला समानार्थी शब्द आहे रान, अरण्य, वन. त्याचबरोबर कानन हा सुद्धा शब्द जंगल या शब्दाला समानार्थी शब्द आहे. डोळा, डोळा या शब्दाला समानार्थी शब्द आहे नयन, लोचन, चक्षु. तर बघा नयन, लोचन, चक्षु डोळा या शब्दाला समानार्थी असणारे शब्द आहेत. त्यानंतर पुढचा शब्द आहे आत. आत या शब्दाला समानार्थी शब्द आहे कर, हस्त, बाहू. तर बघा कर कटेवरी ठेवून या असं विठ्ठल या देवतेच्या बाबतीत म्हटलं जातं. यामध्ये कर हा जो शब्द आहे तो हात या शब्दाला समानार्थी आहे आणि कट्टी म्हणजे कंबर, म्हणजेच विठ्ठलाने कंबरेवर हात ठेवलेले आहेत असा त्याचा अर्थ आहे. म्हणून हात या शब्दाला समानार्थी शब्द आहे कर, हस्त, बाहू. त्याचबरोबर पाय, पाय या शब्दाला समानार्थी शब्द आहे पद, चरण. तर बघा पद, चरण म्हणजेच पाय. पद स्पर्श करणे म्हणजेच पायाला स्पर्श करणे म्हणजे पद आणि पाय हे एकमेकांना समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे अग्नी. अग्नी या शब्दाला समानार्थी शब्द आहे विस्तक, विस्तव, पावक, अनल अग्नीला समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर पक्षी. पक्षी या शब्दाला समानार्थी शब्द आहे खग, विहंग, द्विज. पक्षी, पक्षी या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर राजा. राजा या शब्दाला समानार्थी शब्द आहे नृप, भूपती, नरेश. बघा अमुक एक राजा, अमुक एक नरेश म्हणजेच राजा, भूपती, नरेश, नृप एकमेकांना समानार्थी शब्द आहेत. स्त्री. स्त्री या शब्दाला समानार्थी शब्द आहे महिला, नारी, ललना. तर बघा महिला वर्ग,
स्त्रिया हे एकमेकांना समानार्थी शब्द आहेत. महिला, त्याचबरोबर स्त्री, त्याचबरोबर नारी आणि ललना हे सगळे शब्द एकमेकांना समानार्थी आहेत. माणूस, माणूस या शब्दाला समानार्थी शब्द आहे मानव, मनुष्य, जन. बघा, मानव म्हणजे सर्व माणसं त्यामध्ये आली, त्यालाच मनुष्य असाही समानार्थी शब्द आहे आणि त्यालाच जन आणि माणूस हा समानार्थी शब्द आहे. त्याच्यानंतर आहे देव. देव या शब्दाला समानार्थी शब्द आहे ईश्वर, सूर हे शब्द देव या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. त्याचबरोबर राक्षस, राक्षस या शब्दाला समानार्थी शब्द आहे असुर, दानव, दैत्य. तर बघा, देव व दानव यांच्यामध्ये वारंवार युद्धे होत असत. मग आता बघा, देव, देव म्हणजेच ईश्वर किंवा सूर आणि दानव म्हणजेच राक्षस, दैत्य, असुर हे सगळे दानव या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. पुढचा शब्द आहे अमृत. अमृत या शब्दाला समानार्थी शब्द आहे पियुष किंवा सुधा. त्याचबरोबर शत्रू, शत्रू या शब्दाला समानार्थी शब्द आहे रिपू, वैरी. तो माझा शत्रू आहे असं आपण म्हणतो. त्याचबरोबर त्याऐवजी आपण म्हणलं तो माझा वैरी आहे, म्हणजे शत्रू आणि वैरी, रिपू हे एकमेकांना समानार्थी शब्द म्हणून वापरले जातात. पुढचा शब्द आहे सिंह. सिंह या शब्दाला समानार्थी शब्द आहे केसरी किंवा वनराज. आता वन म्हणजे जंगल, म्हणजे जंगलचा राजा. वनराज म्हणजेच काय, जंगलचा राजा. मग जंगलचा राजा कोण, सिंह. म्हणून केसरी, वनराज हे सिंह या शब्दाला समानार्थी शब्द आहेत. त्याच्या पुढे आहे हत्ती. हत्ती या शब्दाला समानार्थी शब्द आहे गज किंवा कुंजर. बघा, घोडा, घोडा या शब्दाला समानार्थी शब्द आहे हय, तुरंग, वारू. त्याचबरोबर गाय, गाय या शब्दाला समानार्थी शब्द आहे धेनू, गो, गोमाता असा सुद्धा समानार्थी शब्द गायीसाठी वापरला जातो. त्यानंतर आहे रात्र. रात्र या शब्दाला समानार्थी शब्द आहे निशा, यामिनी, रजनी. त्याचबरोबर रात असा शब्द रात्र या शब्दाला समानार्थी शब्द म्हणून वापरला जातो. पुढचा शब्द आहे दिवस. तर बघा, दिवस या शब्दाला समानार्थी शब्द आहे वार किंवा दिन. दिवस, वार, दिन. कावळा, कावळा या शब्दाला समानार्थी शब्द आहे काक किंवा एकाक्ष. त्याचबरोबर कमळ, कमळ या शब्दाला समानार्थी शब्द आहे पंकज, नीरज, राजीव. त्याचबरोबर रस्ता, रस्ता या शब्दाला समानार्थी शब्द आहे मार्ग, वाट, पथ हा रस्ता या शब्दाला समानार्थी शब्द आहे. त्याचबरोबर रस्ता या शब्दाला समानार्थी शब्द आहे सडक. नदी, नदी या शब्दाला समानार्थी शब्द आहे सरिता, तटिनी म्हणजेच नदी. त्याचबरोबर डोंगर, डोंगर या शब्दाला समानार्थी शब्द आहे पर्वत, गिरी, अचल. डोंगराला समानार्थी शब्द आहेत ढग. ढग या शब्दाला समानार्थी शब्द आहे मेघ, जलद, घन. शरीर, शरीर या शब्दाला समानार्थी शब्द आहे देह, तनू, काया. देह, तनू, काया म्हणजे शरीर. बघा, विद्या, विद्या या शब्दाला समानार्थी शब्द आहे ज्ञान किंवा शिक्षण. त्याचबरोबर धन, धन या शब्दाला समानार्थी शब्द आहे संपत्ती, द्रव्य, पैसा. त्याच्याकडे भरपूर संपत्ती आहे. त्याचबरोबर त्याच्याकडे भरपूर धनदौलत आहे असं आपण म्हणतो. म्हणजे धन असेल, संपत्ती असेल, द्रव्य असेल, पैसा असेल हे सगळे एकमेकांना समानार्थी शब्द आहेत. आनंद, आनंद या शब्दाला समानार्थी शब्द आहे हर्ष, मोद, तोष. बघा, आनंद, हर्ष, मोद, तोष. दुःख, दुःख या शब्दाला समानार्थी शब्द आहे खेद, यातना, पीडा. सत्य, सत्य या शब्दाला समानार्थी शब्द आहे खरे किंवा वास्तव. खरे बोलणे म्हणजेच सत्य बोलणे, वास्तव बोलणे. अहंकार, अहंकार या शब्दाला समानार्थी शब्द आहे गर्व किंवा घमंड असणे. गर्व असणे किंवा घमंड असणे, गर्व, घमंड. प्रकाश, प्रकाश या शब्दाला समानार्थी शब्द आहे उजेड किंवा तेज. त्याचबरोबर अंधार, अंधार या शब्दाला समानार्थी शब्द आहे काळोख, तिमिर. युद्ध, युद्ध या शब्दाला समानार्थी शब्द आहे लढा, संग्राम, रण. त्याचबरोबर लढाई, लढाई म्हणजे सुद्धा युद्धच, लढाई. आणि विजय, विजय या शब्दाला समानार्थी शब्द आहे
यश किंवा जय, भारताने पाकिस्तानवर विजय मिळवला म्हणजेच भारताने पाकिस्तानवर जय प्राप्त केला। बघा, आपण संपूर्ण व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुमचे धन्यवाद आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या।